कला अकादमीन पणजेच्या रोटरी क्लबान शेनवारा गायक महेश काळे हांची मैफिल आयोजित केल्ली। गोयच्या भुयेर तांची पयली संगीत कार्यावळ जाली। ह्या वेळार कला संस्कृती मंत्री गोविंद गावडे, पणजेचे आदले आमदार सिद्धार्थ कुंकळकार आनी हेर मानेस्त हजर आशिल्ले। RD एक्सको खातीर पणजेच्यान विलियम रॉड्रिगीस। गोव्यामध्ये पावसाचा आवाज जसा येतो तसा आता टाळ्यांचा आवाज येतो आणि मला खात्री आहे की यातली प्रत्येक पाळी हृदयाच्या बॉटम ऑफ युअर हार्ट वाजते। मी माझं भाग्य समजतो की हा कार्यक्रम आपल्यासमोर सादर करण्याची परमनंटला संधी मिळाली। माननीय मंत्री महोदयांना विनंती आहे की त्यांनी गोव्याच्या जनतेतर्फे महेश काळे यांचा छोटासा सत्कार करावा, म्हणजे आपल्याला लगेच कार्यक्रमाची सुरुवात करता येईल। अवघ्या 3 वर्षाचा असताना आपल्या आईकडून संगीताचं बाळकडू पिऊन आणि त्यांच्याच आशीर्वादातून 6व्या वर्षानंतर एका 5000 रसिक श्रोत्यांसमोर आपली कला सादर करून रसिक श्रोत्यांची दाद मिळवणे अवघ्या 6 वर्षाच्या वयात ही काय सोपी गोष्ट नव्हे। सातत्य, जिद्द आणि चिकाटी या 3 गोष्टी माणसाला यशाचं शिखर गाठण्यासाठी मदत करतात। कितीही अडथळे आले, संकटांना कितीही तोंड द्यावं लागलं आणि संघर्ष करण्याची जिद्द आणि चिकाटी त्याचबरोबर मेहनत जर असेल तर अशा तऱ्हेचे राष्ट्रीय कारकिर्दीचे कलाकार आपल्याला बनवता येणार आहे। जसं आज महेशजी काळेजींनी आज तुम्हा सर्वांसमोर जे आज ते गाणार आहेत, त्यांनी आपले कला प्रेझेंट करणार आहेत, त्याबद्दल महेशजी काळेंचे मी स्वतः परत एकदा समस्त आपणा सर्वांच्या वतीने मी ह्या गोव्याच्या भूमीत मी स्वागत करीत आहोत।